हाय हॅलो नमस्कार. मी प्रसन्न आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या YouTube चॅनलमध्ये जर्मन इन मराठी अर्थात जर्मन शिकूया आपल्या मराठी भाषेतून. मंडळी, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जर्मन भाषा शिकण्यासाठीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्हाला जर्मन शिकता येईल. तर मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलं जर्मन क्रियापद आणि त्यांचं कॉन्जुगेशन, 10 महत्वाची क्रियापद. या भागात आपण पाहणार आहोत जर्मन क्रियापदांचे 2 महत्वाचे भाग. हा अत्यंत महत्वाचा भाग आहे, हा अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत जर्मन क्रियापदांचे 2 महत्वाचे भाग. कोणते आहेत चला बघूया. रेग्युलर व्हर्ब आणि इररेग्युलर व्हर्ब. जर्मन भाषेमध्ये ज्याला म्हणतात regelmäßige Verben und unregelmäßige Verben. regelmäßige Verben आणि unregelmäßige Verben हे 2 प्रकार आहेत. रेग्युलर व्हर्ब म्हणजे काय? रेग्युलर व्हर्ब म्हणजे ती क्रियापद जी चालताना एका विशिष्ट पॅटर्न मध्ये चालतात. म्हणजे काय हे आपण उदाहरणासह व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इररेग्युलर व्हर्ब. इररेग्युलर व्हर्ब्स म्हणजे ती क्रियापद जी चालताना कोणत्याही विशिष्ट पॅटर्न मध्ये चालत नाहीत, तर ती बदलतात. एका विशिष्ट पद्धतीनं ती क्रियापद बदलतात, त्यांना म्हणतात इररेग्युलर व्हर्ब. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रेग्युलर व्हर्ब आणि इररेग्युलर व्हर्ब, त्यांची उदाहरणं आणि त्यांच्यामधला महत्वाचा फरक. तर चला बघूया. पहिल्यांदा आपण पाहणार आहोत रेग्युलर व्हर्ब. पैकी एक उदाहरण माखन. माखन या क्रियापदाचा अर्थ आहे करणे. आता हे क्रियापद चालतंय कसं? इश माख, इश माख. आता कॉन्जुगेशन हे आपण आता इथं पाहतोय. हे कॉन्जुगेशन म्हणजे काय हे जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर कॉन्जुगेशन साठीचा आपण एक व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की पहा. म्हणजे तुम्हाला कॉन्जुगेशन आणि इश, डू, एर, जी, एस वगैरे शब्दांचा अर्थ तुम्हाला लक्षात येईल. इश माख, du machst, sie es macht, wir machen, ihr macht, sie machen. आता याच्यामध्ये तुम्ही क्रियापद पाहिलं तर क्रियापदाचे आपण 2 भाग केलेत. एक भाग आपण पांढऱ्या रंगात दाखवलाय आणि दुसरा भाग आपण पिवळ्या रंगात दाखवलाय. पिवळ्या रंगातला जो भाग आहे त्याला म्हणतात एंडू आणि जो आपण पांढऱ्या रंगात दाखवलाय त्याला म्हणतात स्टाम. आता एक गोष्ट तुम्ही पाहिली असेल की सर्व ठिकाणी इश पासून जी पर्यंत सर्व ठिकाणी माख म्हणजे स्टाम याच्यामध्ये काहीही बदल होत नाहीये. इश माख, इथे पण डू साठी पण MACH आहे, RGS साठी पण MACH आहे, वियर साठी पण MACH आहे आणि त्याचप्रमाणे पुढं. तर हे जे स्टाम आहे याच्यामध्ये बदल होत नाही आणि रेग्युलर व्हर्बचा हा महत्वाचा नियम आहे की याच्या स्टाम मध्ये बदल होत नाही. आपण दुसरं उदाहरण बघूया. गेयन. गेयन म्हणजे जाणे. इश गेय, डू गेस्ट, RGS गेट, wir gehen, ihr geht, sie gehen. पुन्हा एकदा तोच नियम. गेय मध्ये ई हे एंडुंग आहे, ते सब्जेक्ट नुसार म्हणजे कर्त्यानुसार बदलतं, पण स्टाम आहे ते सर्वत्र सेम आहे, एकच आहे, त्यामध्ये बदल होत नाही. GEH, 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 GEH आणि पुढे त्याचप्रमाणे. तर यामध्ये बदल होत नाही. पुन्हा एकदा तोच नियम, रेग्युलर व्हर्ब च्या स्टाम मध्ये बदल होत नाही. पुढचं उदाहरण बघूया. श्राइबन. श्राइबन या क्रियापदाचा अर्थ आहे लिहिणे. इश श्राइब, डू श्राइब्स्ट, RGS schreibt, wir schreiben, ihr schreibt, sie
schreiben. आता या सगळ्याचे अर्थ मी तुम्हाला मराठीत आत्ता सांगत नाहीये, कारण आपण या आधीचा जो व्हिडिओ घेतलेला आहे कॉन्जुगेशनचा, त्याच्यामध्ये या क्रियापदांचा अर्थ तुम्हाला मी सांगितलेला आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही 3 उदाहरणं बघितली आपण रेग्युलर व्हर्बची, किंवा जर्मनमध्ये ज्याला रेगलमेसिग व्हर्बन म्हणतात, त्याची आपण 3 उदाहरणं बघितली. आता आपण पाहूया इररेग्युलर व्हर्बची 3 उदाहरणं. sehen. sehen या क्रियापदाचा अर्थ आहे पाहणे. Ich sehe, du siehst, sie sieht, wir sehen, ihr seht, sie sehen. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल की ich sehe याच्यामध्ये स्टाम आहे SEH, पण du मध्ये ते बदलतं. du मध्ये ते होतं SIEH किंवा जर्मन मध्ये SEA हा. त्याचबरोबर RGS याच्यासाठी सुद्धा हे क्रियापदाचं स्टाम बदललेलं आहे SEA हा किंवा इंग्लिशमध्ये SIEH याप्रमाणे बदललेलं आहे. आणि नंतर ते स्टाम आहे तसंच राहतं. तर पुन्हा एकदा इररेग्युलर वर्ब मध्ये स्टाम हे बदलतं. हे सर्वत्र प्रत्येक सर्वनामानुसार तसंच राहतं असं होत नाही. सर्वनामानुसार बदलतं. हा आहे इररेग्युलर व्हर्बचा नियम. याच्यानंतर अजून एखादं उदाहरण पाहूया आपण. स्प्रेशन. स्प्रेशन या क्रियापदाचा अर्थ आहे बोलणे. Ich spreche, du sprichst. याच्यामध्ये SPRICH असा बदल झालेला आहे. त्यानंतर RGS spricht, wir sprechen, ihr sprecht, sie sprechen. याच्यात बदल कुठे झालेला आहे? du आणि RGS याच्यामध्ये बदल झालेला आहे. बदल काय आहे स्टाम मध्ये? इश मध्ये पाहिलं तर तुम्ही SPRECH आहे, पण du मध्ये SPRICH असा बदल झालेला आहे. हा आहे इररेग्युलर व्हर्बचा नियम. अजून एखादं उदाहरण पाहूया. लेझन. लेझन या क्रियापदाचा अर्थ आहे वाचणे. Ich lese, du liest, RGS liest, wir lesen, ihr lest, sie lesen. याच्यामध्ये Ich lese याच्यामध्ये LES आहे तसंच राहतं. du मध्ये ते बदलतं. LIEST, RGS लिस्ट LIEST. आणि नंतर बाकीच्या क्रियापदांप्रमाणेच पियर, इयर आणि जी याच्यामध्ये ते स्टाम बदलत नाही. तर पुन्हा एकदा समजून घेऊया. रेग्युलर व्हर्ब मध्ये स्टाम मध्ये कोणताही बदल होत नाही. बदल होत नाही याचा अर्थ सर्वनामानुसार आपण जे कॉन्जुगेशन घेतो त्याच्या स्टाम मध्ये बदल होत नाही. पण इररेग्युलर व्हर्ब मध्ये स्टाम हे बदलतं. विशेषतः ही गोष्ट लक्षात ठेवा, विशेषतः त्याचे वॉवेल्स अर्थात स्वर बदलतात. आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर लेझन इथे ई हा स्वर आहे. हा स्वर दू साठी बदललेला आहे. स्प्रेशन मध्ये ई हा स्वर आहे. दू मध्ये तो आय झालेला आहे, ई झालेला आहे, ज्याचा उच्चार ई असा होता, स्प्रिष्ट. जेएन मध्ये सुद्धा तेच की ई हा स्वर आहे आणि दू आणि एरजी साठी ई असा स्वर बदललेला आहे. आता पाहूया आज आपण या व्हिडिओमध्ये कोणकोणती क्रियापदं पाहिली. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आपण क्रियापदांचे 2 गट पाहिले. एक रेग्युलर व्हर्ब आणि दुसरा इररेग्युलर व्हर्ब. रेग्युलर व्हर्बची आपण कोणकोणती उदाहरणं पाहिली, किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक क्रियापद अशी आहेत जी रेग्युलर आणि इररेग्युलर व्हर्ब मध्ये आपण वेगळी करू शकतो. finden, sagen, hören, kommen, stehen ही आहेत रेग्युलर व्हर्ब्स. इररेग्युलर व्हर्ब्स मध्ये
lassen, essen, geben, nehmen, fangen. याचा अर्थ एकदा समजून घेऊया. finden म्हणजे सापडणे, sagen म्हणजे सांगणे, hören म्हणजे ऐकणे, kommen म्हणजे येणे, stehen म्हणजे उभे राहणे, lassen म्हणजे सोडणे, essen म्हणजे खाणे, geben म्हणजे देणे, nehmen म्हणजे घेणे, fangen म्हणजे पकडणे. तर आपण आज शिकलो रेग्युलर व्हर्ब्स आणि इर्रेग्युलर व्हर्ब्स किंवा regelmäßige Verben, unregelmäßige Verben. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमधला तुम्हाला कोणता भाग जर कळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईन. आणि व्हिडिओ पाहत राहा, शिकत राहा जर्मन आपल्या भाषेतून. धन्यवाद. Danke. Bye bye. Tschüss.